नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी बनवूया। त्यासाठी आपण इथे भोपळा कापून घेतलेला आहे। हे बघा, या प्रकारे आपण तुकडे केलेले आहे। चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, तेल, फोडणीसाठी आपण इथे हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेले आहे। कढीपत्ता, अर्धा चमचा मोहरी, आपण इथे खवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे। 1 चमचा तेल घेऊया। तेल थोडंसं आपल्याला गरम करायचं आहे। आपण जी मोहरी घेतली ती टाकूया। गॅस आपण मीडियम ठेवूया। कढीपत्ता टाकूया, त्याचे तुकडे टाकूया, परतवून घेऊया। पाव चमचा हळद टाकूया, थोडीशी परतवायची आपल्याला। आपण जो भोपळा घेतलाय तो टाकूया। छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे। आपण एक झाकण ठेवूया यावरती आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे। एक 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे। आपली 5 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण काढूया। चवीनुसार मीठ टाकूया। परतवून घेऊया। आपण जे खवलेलं ओलं खोबरं आहे ते टाकूया। मिक्स करून घेऊया। छान मिक्स करायचं आपल्याला। 1-2 मिनिटांसाठी आपण पुन्हा झाकण ठेवूया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया, परतून घेऊया। हे बघा, आपला भोपळा छान शिजलेला आहे। हे बघा, आता आपण गॅस बंद करूया। रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका।